हॅलो फ्रेंड, नमस्ते. स्मिताज गॅलीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आज गोकुळाष्टमी आहे. गोकुळाष्टमीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आज आपण गोकुळाष्टमी निमित्त गोविंद लाडू म्हणा किंवा कृष्ण लाडू म्हणा, सुदामा लाडू म्हणा, माधव लाडू म्हणा, असे आपण पोह्याचे लाडू करणार आहोत. त्यासाठी मी इथे ह्या 2 वाट्या भरून पोहे घेतलेत. ते आता आपण आधी पोहे भाजून घेऊया. काय काय साहित्य लागते ते मी तुम्हाला करतानाच सांगते. हे पोहे आता आपण मंद गॅसवरती, मीडियम गॅसवरती भाजून घ्यायचे, चांगले कुरकुरीत असे. एक 6-7 मिनिटं लागतील. असे आपले पोहे मी 5 मिनिटं मीडियम गॅसवरती भाजून घेतलेत. हे बघा, हाताने कुस्करले तरी पावडर होते त्याची. हे आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. इथे मी आता 1 वाटी सुकं खोबरं घेतलंय किसून. ते पण आपण त्याच्यात भाजून घेऊया. ते पण मीडियम गॅसवरतीच चांगलं खमंग असं भाजून घ्यायचं. आपलं खोबरं पण छान असं बदामी रंगावरती भाजून झाले. ते पण मी एका डिशमध्ये काढून घेते. गॅस मी आधी बंद करते, कारण हे आपल्याला आता पोहे आणि मिक्सरला लावून घ्यायचे, त्याची पावडर करून घ्यायची. आणि हे खोबरं नुसतं हाताने कुस्करून घ्यायचं आहे आपल्याला. हे मी पोहे मिक्सरला त्याची जाडसर अशी पावडर करून घेतली. रव्यासारखी झालेली आहे, बारीक रवा असतो तशी. ते आपण ताटात काढून घेऊया. आणि हे आपण जे खोबरं भाजून घेतलं ते पण आपण त्याच्यातच टाकूया. ते आपण हाताने कुस्करणार आहोत. ते असं हाताने कुस्करून घ्यायचं. इथे मी गॅसवरती कढई ठेवली आहे. पुन्हा त्याच्यात 1 पाव वाटी साजूक तूप घालते मी. तूप आपलं जरा तापू दे. इथे मी 50 ग्रॅम काजू घेतलेत बारीक करून आणि 50 ग्रॅम बदाम घेतलेत बारीक करून. तुम्ही काजू बदाम न टाकता त्याच्यात शेंगदाणे टाकलात तरी पण चालेल. तर आपलं तूप तापलंय. मी हे काजू बदाम थोडे भाजून घेते. चांगले भाजून घ्यायचे, म्हणजे खाताना खूप छान लागतात, एकदम कुरकुरीत. आपले काजू बदाम पण मीडियम गॅसवरती मस्त गुलाबी रंगावरती भाजून झालेत, बदामी रंगावरती. तर मी गॅस बंद केलाय. हे जरा थंड होऊ दे, मग आपण मिक्स करूया. काजू बदाम पण चांगले भाजून झालेत. इथे मी खोबरं आणि पोहे बारीक करून घेतलेले आहेत. त्याच्यातच आपण हे आता तुपासकट काजू बदाम आपण त्याच्यात घालून घेऊया. आपण याच्यात थोडी वेलची पावडर टाकूया. ह्याच्यात मी 1 पाऊण वाटी गूळ टाकलाय. त्यात आपण सगळं मिक्स करून घेऊया. असं आपलं सगळं मिश्रण एकजीव करून घेतलंय मी. छान मिक्स झालंय बघा. आता आपण त्याचे लाडू वळूया. हे लाडू खायला खूप छान लागतात, चविष्ट एकदम. आणि तुम्ही इतर वेळी सुद्धा करून ठेवलात तरी 1 महिनाभर तरी चांगले राहतात हे लाडू.
हे बघा असे मस्त असे लाडू तयार झालेले आहेत. मी एक अजून करून दाखवते तुम्हाला. अजिबात वळायला त्रास होत नाही आहे. सगळं प्रमाणबद्ध घेतलेलं आहे, त्याच्यामुळे लाडू व्यवस्थित येत आहेत. हे बघा असे मी सगळे करून घेते आता. असे आपले गोविंद लाडू किंवा कृष्ण लाडू किंवा पंचमेवा लाडूसुद्धा तुम्ही म्हणू शकता तयार झालेले आहेत. आपण जे साहित्य घेतलं त्या साहित्यामध्ये एक 12 ते 13 लाडू होतात आणि होतात पण पटकन 15-20 मिनटात लाडू तयार होतात. तर तुम्ही पण असेच गोकुळाष्टमीला लाडू करा पोह्याचे आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट करून सांगा कसे झालेत ते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.